I'm looking smart. Yes. Yes or no? Yes. तो मनो का है, बिना किसी का। तुम तो को प्रेम आयु समझा, but okay. So next point था हमारा centripetal force. The force which is directed along the radius and towards the circle of center of circle is called as centripetal force. Without centripetal force, circular motion possible है का? नहीं। Circular motion होने से centripetal force असलास? पाइजे। Must, it is a must force for completing circular motion. Okay, मुझे कुठला ही object जर circular motion करत असेल, तर there will be must centripetal force acted on this object. Without centripetal force, there is impossible of completing a circular motion. Okay, got it? ओके सो सेंटीमीटर फोर्स का फॉर्मुला काय होता इमेजिन करा एखादा ऑब्जेक्ट सर्कुलर मोशन मध्ये मूव होत आहे सगळा ऑब्जेक्ट या ए पोझिशनला आहे ठीक आहे तर सेंटरच्या दिशेने अलोंग द रेडियस सेंटरच्या दिशेने अलोंग द रेडियस काय लागतो सेंटीमीटर फोर्स का सपोज इथे एक ऑब्जेक्ट आहे त्या डायरेक्शन मध्ये सपोज ऑब्जेक्ट इथे आला सीएफसी पीएफसी So what is the magnitude of centripetal force? What is the magnitude? Centripetal force. Yeah, bolge aap log. F is equal to? F is equal to. M v square by r. What is the magnitude of centripetal force? M v square by r. That is equal to? M v r. Omega square. M v square by r. That is equal to M r omega square. V is the linear velocity and omega is the angular velocity. Angular velocity. Okay, this is the centripetal force. A centripetal force hota. Ya antar next kuthe aala sanga? Bola. Circular motion par jhala na. Ye circular motion madhe centripetal force lagnar hota. Ya antar pudhe? Uniform circular motion na. Par UCM kay mhanta? UCM. Circular motion chi definition amadhe the motion along the circular path. The motion along the circular path is called as circular motion. फक्त आता याला स्मिथ कॉन्स्टंट स्पीड जोडायचं. बोला. The motion along the circular path with constant speed is called as circular motion. शॉर्टली आम्ही सोबत दे UCM. आणि या ठिकाणी जर याला आम्हाला नॉन UCM बनवायचं असेल कॉन्स्टंट स्पीडच्या ठिकाणी काय करू बोला. व्हेरिएबल स्पीड कोणती व्हेरिएबल स्पीड नॉट इनसिग्निफिकंट नाही आपल्याला सिलेबस मध्ये तरी पण काय सांगा द मोशन अलोंग द सर्कुलर पाथ वी व्हेरिएबल स्पीड इज कॉल्ड एज नॉन युनिफॉर्म सर्कुलर मोशन बट इट आणि युनिफॉर्म सर्कुलर मोशन चे एग्जांपल बघानो काय वेळ सांगा फॅन नाही हँड्स ऑफ क्लॉक द मोशन ऑफ हँड्स ऑफ क्लॉक मोशन ऑफ hands off clock hand म्हणू नका hand म्हटल्यानंतर आपले हात होते है ना hands off clock आणि नॉन युसिंग मोड मध्ये बघानो एक सर्वात इंपॉर्टेंट लक्षात ठेवा वर्टिकल सर्कुलर मोशन त्यामध्ये गेल्यानंतर सगळ्या गोष्टी इथे क्लियर होते वर्टिकल सर्कुलर मोशन वर्टिकल आप लोगों को वर्टिकल पता है नहीं जो हमारे फैन के ब्लेड है ये जो हॉरिजॉन्टल प्लेन में घूम रहे हैं ना तो ये बन गया हॉरिजॉन्टल सर्कुलर मोशन और अपना मेरी गो देखा है आपने मेरी गो आकाशी पाना आ रही मेरी गो आकाशी तो कसा फिरतो या प्लेन मध्ये फिरतो ना वर्टिकल मध्ये सॉरी वर्टिकल मध्ये है ना मग वर्टिकल सर्कुलर मोशन काय असतं नॉन युनिफॉर्म सर्कुलर मोशन स्पीड कमी जास्त होते वर जाताना स्पीड काय होईल कमी कमी होईल वरून खाली येताना स्पीड वाढेल काय होते ग्रॅव्हिटी ना ऑब्जेक्ट वर जाताना ग्रॅव्हिटी खाली लागायची आहे वरून खाली जाताना उलट होईल ऑब्जेक्ट भी खाली आलाय आणि ग्रॅव्हिटी पण खाली लागायची त्यामुळे काय होईल स्पीड इंक्रीज होईल म्हणून वर्टिकल सर्क्युलर मोशन इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन सर्क्युलर मोशन बद्दल एवढी थोडीशी इन्फॉर्मेशन आपल्याला आता पुरेशी असेल कारण ग्रॅव्हिटेशन चालू आहे ठीक आहे यानंतर पुढचा नेक्स्ट पॉइंट काय होता आमचा सांगा एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काय असतं एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे एक्सेलरेशन असतं त्याला काय म्हणायचं
एक्सेलरेशन ड्यू टू ग्रेविटी एंड विच इज रिलेटेड बाय स्मॉल जी. ओके ऑन द अर्थ सरफेस, ऑन द अर्थ सरफेस इसकी वैल्यू क्या लेते हैं, ऑन द अर्थ सरफेस जी इज इक्वल टू कैपिटल जी कैपिटल एम अपॉन आर स्क्वायर ना बेटा, जी एम आर नोन है आप सब लोगों को. व्हाट इज जी, यूनिवर्सल ग्रेविटेशन कांस्टेंट. यप शाबाश, मास ऑफ अर्थ एंड विच इज वैल्यू इज इक्वल टू दिस इज नोन टेन टू द पावर 24 ग्राम मिलीग्राम केजी केजी. ओके किलोग्राम एंड अनदर वन हियर कैपिटल आर इज रेडियस ऑफ आर एंड विच इज वैल्यू इज इक्वल टू 6400 किलोमीटर. शाबाश बोलो होशियार आहे तुम्ही. हां कागद पासून साहेब अरे शेखर सर शिकवले जाऊन पासून शाळा. हां नाही का फरक पडला की नाही, होशियार आहे फरक पडला नाही थोडासा पडला ना. चला यानंतर मग ऑन द सरफेस ऍट हाइट एच ला गेल्यानंतर काय होईल सांगा, ऍट हाइट एच है ना ऍट हाइट एच फक्त यामध्ये त्या फॉर्म्युला चेंज काय करणार सांगा, जी कैपिटल एम अपॉन कैपिटल आर प्लस एच ब्रैकेट का स्क्वायर. दिस आर प्लस इज इनवर्सली प्रोपोर्शनल सो दैट